नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लर्न ऍट होम या युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आपण दशांश अपूर्णांक ही संकल्पना सोप्या पद्धतीने पाहतोय. व्हिडिओच्या या भागामध्ये आपण दशांश अपूर्णांकांचा उपयोग कसा होतो ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण काही उदाहरणांचा अभ्यास करूया. समजा एखादी वस्तू आपल्याला 24 रुपये 50 पैशांना मिळते, ती संपूर्ण किंमत आपण रुपये या पद्धतीने दाखवतो. यातील 24 रुपये असतात, 24 रुपये असतात तर 50 पैसे असतात. परंतु लेखन करताना आपण संपूर्ण राशी रुपयांमध्ये लिहितो, ते कसे होते ते आपण पाहूया. 100 पैसे बरोबर 1 रुपया, म्हणजेच 1 रुपयाचे आपण 100 समान भाग केलेले आहेत. या 100 समान भागापैकी 1 भाग घेतला म्हणजेच 1 पैसा घेतला तर तो 1 रुपयाचा 1/7 भाग असेल. तो आपण या रीतीने लिहूया 1/7, म्हणजे 100 भागापैकी 1 भाग रुपया. या व्यवहारी अपूर्णांकाला आपण दशांश रूपात कसे लिहिणार, तर 0 पूर्णांक दशांश चिन्ह आणि 1/7 भाग असल्यामुळे दशांश स्थानामध्ये 0 आणि 1/7 रुपया, म्हणून 1 पैसा बरोबर 1/7 रुपया, 1/7 रुपया. अशा पद्धतीने आपण 1 पैशाचं लेखन 1/100 रुपया किंवा 0.001 रुपया किंवा 1/7 रुपया या पद्धतीने केलेले. अशा प्रकारे 50 पैसे म्हणजे 1 रुपयाच्या 100 समान भागापैकी 50 भाग असतात, म्हणून 50 पैशांना आपण 50/7 रुपया या पद्धतीने लिहूया. याला दशांश पूर्णांकात लिहिताना 0.50 रुपया या पद्धतीने लिहावं लागेल. यालाच आपण 50/7 असे सुद्धा म्हणतो. यानंतर 75 पैसे, 75 पैसे हे सुद्धा 1 रुपयाच्या 100 समान भागापैकी आहेत, त्यामुळे 100 छेदामध्ये घेऊन 75 अंश घेऊया. हे सर्व रुपयाचे भाग आहेत. अशा रीतीने 75/7 म्हणून 0.75 रुपया या पद्धतीने आपण त्याचे लेखन करतो. अशा प्रकारे जेव्हा एखाद्या राशीच्या मोठ्या एककांचे 10 किंवा 100 भाग करून लहान एकक निश्चित केली असतात, तेव्हा त्या राशीचे लेखन दशमान पद्धतीत करणं सोयीचं असते आणि ते आपण आणखी काही उदाहरणांद्वारे समजून घेऊया. जसे 100 सेंटीमीटर बरोबर 1 मीटर, म्हणजेच आपण 1 मीटरचे 100 समान भाग केलेले आहेत. याचा अर्थ 1 सेंटीमीटर हा 1 मीटरचा 1/7 भाग असेल, म्हणून 1 सेंटीमीटर बरोबर 1/100 मीटर, म्हणजेच 1 सेंटीमीटरला आपण 1/7 रुपयामध्ये या रीतीने लिहूया 0.01 मीटर. त्याच पद्धतीने 25 सेंटीमीटर आपण पाहूया, 25 सेमी, 25 सेमी म्हणजेच 1 मीटरच्या 100 भागापैकी 25 भाग, म्हणून त्याला आपण 25/100 या रीतीने व्यवहारी अपूर्णांकामध्ये लिहूया. दशांश पूर्णांकामध्ये लिहिताना 25/7 म्हणून 0.25 मीटर या पद्धतीने आपण त्यांचं लेखन करतो. त्याच पद्धतीने 60 सेंटीमीटर बरोबर, यामध्ये 1 मीटरच्या 100 भागापैकी 60 भाग, म्हणून 60/100 या पद्धतीने आपण त्याची मांडणी करूया. 60 हे 100 चे भाग असल्यामुळे 60/7 म्हणावं लागेल, म्हणून 0.060 मीटर या पद्धतीने त्याचं लेखन होईल. ज्याला आपण 0.06 मीटर असे सुद्धा लिहू शकतो, कारण येथे 6 दशांश आहे तर 60/7 आहे. 6 दशांश याचा अर्थच 60/7 होतो, त्यामुळे आपण दशांश चिन्हाच्या नंतर येणाऱ्या संख्येच्या पुढे 0 कितीही वाढवले किंवा कमी केले तरी त्या संख्येची किंमत कमी किंवा जास्त होत नाही, बदलत नाही.
75 सेंटीमीटर हा 100 भागापैकी असल्यामुळे 0.75 या रीतीने आपण त्याला मीटर मध्ये लिहूया. 10 मिलीमीटर बरोबर 1 सेंटीमीटर म्हणजेच 1 सेंटीमीटरचे आपण 10 समान भाग केलेत म्हणून 1 मिलीमीटर 1 मिमी. 1 मिलीमीटर हा सेंटीमीटरच्या 10 समान भागापैकी असल्यामुळे त्याला आपण 1 दशांश या पद्धतीने लिहूया. 1 दशांश सेंटीमीटर सेमी बरोबर 0.1 सेमी या पद्धतीने आपल्याला या मिलीमीटरचं लेखन करता येईल. यावरून 3 मिलीमीटर बरोबर 3 मिलीमीटर हे सेंटीमीटरच्या 10 समान भागापैकी असल्यामुळे 3 ही संख्या दशांश भागामध्ये येईल म्हणून 0.03 सेमी या पद्धतीने आपल्याला त्याचं लेखन करता येईल. 1000 मीटर बरोबर 1 किलोमीटर यामध्ये 1 किलोमीटर या राशीचे आपण 1000 समान भाग केलेले आहेत म्हणजेच यामध्ये आपण 1 किलोमीटर या राशीचे 0.5 भाग केलेले आहेत. 0.5 यावरून 1 मीटर हा 1 किलोमीटरचा 0.5 भाग असतो या रीतीने आपण त्याचं लेखन करूया. 1/1000 किमी दशांश पूर्णांकामध्ये लिहिताना 0.0 आता 1 हा 0.5 असल्यामुळे दशांश स्थानामध्ये 0, शतांश स्थानामध्ये 0 आणि 0.5 स्थानामध्ये 1 या रीतीने आपल्याला दशांश पूर्णांकामध्ये त्याचं लेखन करता येईल. यावरून 70 मीटर बरोबर 70 मीटर हा 1 किलोमीटरच्या 1000 भागापैकी आहे त्यामुळे 0.7 या रीतीने आपल्याला त्याची मांडणी करावी लागेल म्हणून 70/1000 किलोमीटर अशा रीतीने त्याची मांडणी होईल बरोबर 0.0 दशांश 0 येणार, 0.7 आणि 0.5 मध्ये 0 किलोमीटर बरोबर 0.007 किमी असे सुद्धा आपल्याला लेखन करता येईल. आपण दशांश रूपात लिहिलेल्या राशींचे रूपांतर पूर्णांक रूपामध्ये कसे करावे ते पाहूया. जसे 1 रुपया बरोबर 100 पैसे म्हणून 5 रुपये बरोबर 100 च्या 5 पट म्हणून 500 पैसे होतील. यामध्ये आपण 100 ने 5 ला गुणलेला आहे म्हणून 0.50 रुपये या किमतीला सुद्धा आपल्याला 100 ने गुणावं लागेल. 0.50 रुपये म्हणजेच 50/7 रुपये ज्यांना व्यवहारी अपूर्णांकामध्ये 50/7 या रीतीने 50/100 या रीतीने लिहावं लागेल गुणिले 100 पैसे बरोबर अंशाचा गुणाकार केल्यास 5000 आणि छेदामध्ये 100 बरोबर हे भागाकार सोडवल्यास आपल्याला मिळतील 50 पैसे. 0.007 रुपये बरोबर याला पैशांमध्ये रूपांतर करताना आपल्याला 100 ने गुणावं लागेल म्हणून 0.007 गुणिले 100 पैसे बरोबर 7/7 या रीतीने आपण व्यवहार या पूर्णांकामध्ये लिहूया गुणिले 100 पैसे बरोबर 100/100 आपण या रीतीने छेद आणि अंश कट करूया उरलेले 7 पैसे. 4.5 रुपये यातील 4 ही संख्या पूर्णांक असल्यामुळे 4 रुपये आहे तर दशांशनंतर 5 याचा अर्थ आपण आधीच पाहिल्यानुसार 50 पैसे आहे. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर म्हणून 8 मीटर बरोबर आपल्याला 8 मीटरला 100 ने गुणावं लागेल त्यामुळे 8 गुणिले 100 सेमी बरोबर 800 सेमी
यावरून 0.03 मीटर बरोबर 0.03 × 100 सेमी बरोबर 0.03 या दशांश पूर्णांकाला आपण व्यवहारी पूर्णांकामध्ये घेऊया. यावरून 3 दशांश असल्यामुळे 3/10 × 100 सेमी बरोबर. यामध्ये आपण 10 चा 100 मध्ये भाग देऊया. 10 × 100 अशा रीतीने 3 × 10 = 30 सेमी. अशा रीतीने आपण मोठ्या एककाचे लहान एककामध्ये सुद्धा रूपांतर करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.